विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। अखेर बोर्डची एग्जाम कॅन्सल झालेली आहे। ओके, आपल्या गव्हर्नमेंटनं कोविडच्या काळात घेतलेला तो योग्य निर्णय आहे या मताचा मी आहे बाळांनो। आता माझ्या मताशी सगळे सहमत नसतील, मी तुम्हाला सांगू का, खूप अडचणी आहेत गव्हर्नमेंट समोर, अजून खूप आहेत। म्हणजे आपल्यासाठी, आपल्या संदर्भाच्याच म्हणूया आपण, 12च्या मुलांसाठी मी डिस्कस करणार आहे एक एक गोष्टी त्या म्हणूया आपण। पण इथं काय होतं लक्षात घ्या, परिस्थितीच अशी आहे की निर्णय आता दिलाय, बरं वाटतंय। आणि सांगतो 10वीचं तुम्हाला माहित आहे, बोर्डची एक्झाम कॅन्सल झाल्या, त्यानंतर धनंजय कुलकर्णींनी कोर्टात ते काय केस दाखल केली होती, त्याचा निकाल अजून लागायचा आहे म्हणूया आपण। अशा वेळेस आता 12ची एक्झाम कॅन्सल केली ना, पण गव्हर्नमेंटनं योग्य ते स्टेप्स उचलूनच हा निर्णय घेतलाय, लक्षात घ्या। त्याच्यामुळे अशी काळजी करू नका कोणी केस दाखल करेल, पुन्हा प्रॉब्लेम क्रिएट होतील, असं होणार नाहीये। ठीक आहे, एक्झाम कॅन्सल झाली, बरीचशी मुलं खुश आहेत। ओके, तणाव एक कमी झालेला आहे, आता सीईटीवर फोकस करता येईल। ओके, सगळं ठीक आहे, पण आता काही प्रश्न आहेत, थोडेसे आपण डिस्कस करूया। पहिला प्रश्न आहे आता मार्क्स, इंटरनल असेसमेंट म्हणजे नक्की काय सांगा। हां, प्रॅक्टिकल्स, जर्नल, सबमिशन। आता मला सांगा, गेले वर्षानुवर्ष कसा चालतात ह्या गोष्टी। प्रॅक्टिकल्स, एक्सटर्नल जी मुलं असतात त्यांना तर पैकीच्या पैकी मार्क दिले जातात। ओके, बरं, प्रॅक्टिकल एक्झाम कशी होती तुम्हाला पण माहिती आहे। 10th लेवलला तर बाळांनो फार वेगळ्या गोष्टी आहेत, बोलायला नको इथं त्या, त्यामुळे आता कुणाला किती मार्क दिले जाणार, 9, 10, 11च्या बेसिसवर देणार आहे का मार्क, ते पण चुकीचं आहे असं वाटतंय। कारण काही मुलांना पहिला मार्क कमी असतात, आता वर्षभर पुन्हा फ्लोमध्ये चांगला अभ्यास केलाय, अशा मुलांच्यावर अन्याय होऊ शकतो, बरोबर आहे। मग गव्हर्नमेंटकडून लवकरात लवकर ह्या गोष्टी क्लिअर व्हाव्यात। दुसरी गोष्ट, ऍडमिशन्स, पुढचे जे ऍडमिशन्स आहेत, माझा एक सबस्क्रायबर आहे बरं का पुण्यातलं, बेस्ट आहे, UPSCचीच तयारी करायची। ओके, मग 11, 12 सायन्सला घेतलं ऍडमिशन आणि फर्ग्युसन सारख्या बेस्ट कॉलेजमधून BSc कंप्लीट करायचे। मग तिथं मला सांगा, CET हा क्रायटेरिया असतो का फर्ग्युसनला? मला वाटतं नाहीये बरं का, लक्षात घ्या, बोर्डचंच मार्क हे क्रायटेरिया असणार आहे। मग असे भरपूर स्टुडंट आहेत, भरपूर, की ज्यांनी बोर्डचीच तयारी केली 2 वर्ष, यांना फार वाईट वाटत असणार आहे। मला तुमचं दुःख मी समजू शकतो बाळांनो, कारण कसं होतं की ज्या एक्झामची तयारी करायची एवढी, ओके, त्यात यश मिळणारच आहे। आणि आपण खरं सांगू का, तुम्ही काय आणि मी काय सगळेजणच थोडं कौतुक झालं की आपण खुश होतो, आणि त्यासाठी आपण कष्ट पण घेतोय। म्हणजे मला म्हणायचं काय बघा, की साहजिक आहे, रिझल्ट लागणार आहे, गॅरंटी आहे, पण तुम्ही एक्झामच घेत नाही, अशा वेळेस ही मुलं नाराज असणार आहेत। आणि तुम्हाला फर्दर ऍडमिशन कशाच्या बेसिसवर हे पण क्लिअर केलं पाहिजे गव्हर्नमेंटनं। लवकरात लवकर CETच्या आता पुढच्या हालचालीला मागं लागला पाहिजे। ओके, समजून घ्या, फॉर्म रिलीज करा, ऑनलाईन भरून घ्या CETचे फॉर्म, ती एजन्सी द्या लवकर, लवकरात लवकर डिसिजन घ्या, पण आम्हाला कळवा ना अगोदर। आता होतं काय तुम्हाला मी सांगतो, एरवीची अशी पद्धत आहे की तुम्ही 2 महिन्याचा कालावधी पकडून चाला, म्हणजे CETचे फॉर्म रिलीज झाले की 2 महिन्यांनी एक्झाम होणार। आता परिस्थिती वेगळी आहे, तुम्ही आज फॉर्म रिलीज करा, 15 दिवसात जर CET घेतो म्हणला ना, नाही चालणार बरं का, नाही चालणार। म्हणजे गव्हर्नमेंटनं ह्या गोष्टी पण क्लिअर केल्या पाहिजे। आता राहिलं काय तुम्हाला सांगतो, रिपीटर्स। माझ्याकडं एक स्टुडंट आहे, ग्रुपिंग क्रायटेरिया क्लिअर नाही आहे म्हणून तो स्टुडंट माझ्याकडे जॉईन झालेला आहे, नीटसाठीच आहे, लक्षात घ्या। मग मेन पॉईंट काय, अशा मुलांसाठी काय होणार आहे। ओके, दुसरी गोष्ट, पर्सेंटेज क्रायटेरिया मी बोलतोय, हा क्रायटेरिया ना बऱ्याच ठिकाणी लागतो ऍडमिशनसाठीच, नाही म्हणूया आपण, आर्मीच्या भरतीसाठी, आर्मी, एअरफोर्स, नेव्ही, आणि ह्याच्यासाठी काहीतरी पर्सेंटेजची अट असेल ना 12ची। मग तुम्ही 12च्या मुलांना जे मार्क देणार आहे ते जर 9, 10 इंटरनल असेसमेंट असे असतील, मग एखाद्या शिक्षकानं विनाकारण एका मुलाला कमी मार्क दिले तर असं पण होऊ शकतं। त्यामुळं माझी रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला की या सगळ्या गोष्टींचा विचार व्यवस्थित व्हायला पाहिजे। ओके, आता समजून घेण्याचा प्रयत्न करा। इथं मी काही लोकांची नावं घेतोय, दिनेश सर तुमच्या सगळ्यांचीच आवडतात म्हणूया, फिजिक्स घ्या, मुकेश नायक सर पण आहेत, अनुभा मॅम आहेत, आणि सुप्रीम कोर्टात पण एक वकील आहेत बघा, मॅडमच आहेत, त्यांचं नाव आता मला पटकन आठवत नाहीये, यांनी प्रचंड प्रयत्न केलेत बाळांनो। आता अनुभा मॅम, थोडंसं मला एका मीटिंगमध्ये आम्ही एकत्र होतो म्हणूया आपण, ठीक आहे, त्यांचं माझं डायरेक्टली काय बोलणं नाहीये, पण मी त्यांचे एफर्ट्स बघितलेत बाळांनो, आणि यांचे पण आभार मानले पाहिजे। ओके, आता कसं होतं बघा, लक्षात घ्या, मी सांगतो काय ते, डिसिजन झालेला आहे, एक्झाम कॅन्सल झालेली आहे, ठीक आहे। आता या गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही, जास्त दुःखी पण होऊ नका, जास्त सेलिब्रेशन पण नको आहे, लक्षात घ्या। अजून आयुष्य आहे समोर, लक्षात घ्या, एक परीक्षा रद्द झाली म्हणून सगळंच काय संपलं असं नाहीये, लक्षात घ्या। पुढं आयुष्यात सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत, ह्या सध्याचा जो त्रासाचा काळ आहे तो कमी होणार आहे 100%, महिन्यात 2 महिन्यातच फरक पडेल। व तोपर्यंत तिसऱ्या लाटेची भीती निर्माण केलेली आहे,
केलेलीच आहे, लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रॉपर अभ्यासात मन गुंतवायचं आहे. ओके, ह्याची आपण आतुरतेनं वाट बघतोय. आणि मी तुम्हाला सांगतो माझा गेल्या वर्षीचा अनुभव. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत जे आहेत, लक्षात घ्या, ते योग्य डिसिजन, परफेक्ट डिसिजन, वेळ डिसिजन घेत आहेत. हा माझा अनुभव आहे, लक्षात घ्या. मला अपेक्षा आहे लवकरच त्यांच्याकडून काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल. ओके, आता होतं काय बघा, की जर आता आज किती तारीख आहे रे, 3 जून, ठीक आहे. समजा 5 जूनला डिक्लेअर केलं की 10 दिवसात सीईटी, चालेल का? नाही, असं नको करा. फक्त माझं म्हणणं आहे, होणार पण नाही रे बाळांनो. फॉर्म भरायला तर 10-15 दिवस मुदत दिली पाहिजे ना. म्हणजे आपण सीईटी केव्हा होणार एक अंदाज केला पाहिजे. समजा 2 महिने होईल असा अंदाज केला आपण, तर महिन्यातच पोर्शन क्लिअर केला पाहिजे. या गोष्टीवर लक्ष ठेवा आता. ओके, आणि ह्या गोष्टी मला ह्या मुलांची खूप काळजी वाटते, रिपीटर आणि सांगू का खरोखर बरं का, काही मुलं आता फेल होते, लक्षात घ्या. ते पुन्हा एक्झाम रिपीट करणार होते, मग त्यांना पास केलं जाणार आहे का? या गोष्टीची लवकरात लवकर आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. बरं, आता झालं माहीत, मला तुमच्याशी बोलायचंच होतं या गोष्टीबद्दल बरं का. तुमचं लक्ष तुम्ही अभ्यासावरच ठेवा, ठीक आहे. मगाशी बोललोयच मी तसं. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.